ज्ञानेश्वरी भावानुवाद अध्याय 5 कर्मसन्यास योग. भावानुवाद हा भगवान गडाचे मठाधिपती न्यायाचार्य श्री नामदेव शास्त्री महाराज यांनी केलेला आहे. भावानुवाद म्हणजे केवळ व्याकरणदृष्ट्या ओवी अर्थ नसून प्रत्येक ओवीतील माऊलींना अपेक्षित असलेला भाव, आशय आणि संदेश लक्षात घेऊन सोप्या भाषेत केलेले रूपांतर असे आहे. जरी मृगजळाचे निपुरे, जैसे न लोटीजे का गिरीवरे, तैसा शुभाशुभी न विकरे पातलिया जो. तोची तो निरुता समदृष्टी तत्वता, हरी म्हणे पंडुसुता तोची ब्रह्म. मृगजळाच्या पुराने मोठमोठे पर्वत वाहून जात नाहीत, त्याप्रमाणे शुभ अशुभ प्राप्त झाल्यावर ज्याच्यामध्ये विकार उत्पन्न होत नाही तोच पुरुष खऱ्या अर्थाने समदृष्टीचा आहे. भगवंत म्हणतात, अर्जुना तोच ब्रह्म आहे. जया आपण पे सांडून कही, इंद्रिय ग्रामावरी येणे नाही, तो विषयस न सेवी हे काही विचित्र येथ. जो आपल्या आनंदाला सोडून विषयासाठी इंद्रियांच्या गावात येत नाही तो विषय सेवन करीत नाही, हे सांगण्यात काय आश्चर्य आहे. सहजे स्वसुखाचे नियापारे, सुरवाडलेनी अंतरे, रचिला म्हणून बाहिरे पाऊल न घली. स्वाभाविक आतल्या अमर्यादित आनंदामुळे सुखावलेले अंतःकरण किंबहुना आनंदमय बनलेलं अंतःकरण असल्यामुळे विषय सुखासाठी बाहेर येतच नाही. आत्मतृप्त असल्यामुळे सामान्य सुखाची गरज वाटत नाही. सांगे कुमुददळाचे निताटे, जो जेविला चंद्रकिरणे चोखटे, तो चकोर काई वाळूवंटे चुंबित असे. मला सांग, कमळदळाच्या पात्रावर जो शुद्ध चंद्रकिरणामृताचे जेवण करतो तो चकोर वाळवंटातील कण चाटत बसणार आहे का. तैसे आत्मसुख पाहिले, जयासी आपण पेची फावले, तया विषय सहज सांडवले म्हणो काही. त्या चंद्रकिरणांप्रमाणे ज्याला स्वतःतच आत्मसुख उत्पन्न झाले, बहुना उपलब्ध झाले, त्याने विषय सुख सहज सोडलं, हे काय नव्यानं सांगावं लागेल काय. हेरवी तरी कौतुके, विचारुनी पाहे पानिके, या विषयांचे निसुखे झकविजती कवन. एरवी सहज शुद्ध विचार करून पाहिले तर या विषय सुखाकडून कोण फसविले जात नाहीत, अर्थात सर्वच जण यात अडकतात. जीही आपण पे नाही देखिले, तेच ही इंद्रियार्थी रंजले, जैसे रंक का आळू कैले तुषाते की सेवी. ना तरी मृगे तृषा पीडिते, संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडी ते ठाकून येती. ज्यांनी आत्मस्वरूपाला पाहिलं नाही तेच जीव या इंद्रियांच्या विषयात रममान होतात. ज्याप्रमाणे अत्यंत भुकेलेला दरिद्री मनुष्य नाईलाजानं कोंड्याचं सेवन करतो किंवा तहानेनं व्याकुळ झालेलं हरिण भ्रमानं खऱ्या पाण्याला विसरून बरड जमिनीच्या झाडांना पाणी समजून त्यामागे धावतोय. टीप: तोय बुद्धी हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. वास्तविकता वेगळी असते, परंतु बुद्धी वास्तविकतेप्रमाणे चालत नसते. कोणताही मनुष्य आभासी जीवनाला खरं मानत असेल तर त्याची बुद्धी आभासी असते, होते, वास्तविकतेचा त्याग करते. याकरिता सारासार विवेकानं बुद्धीत आभासीयता नको. जी हरणात असते, खरं सोडून असत्याच्या मागे धावतात. इंद्रियांचं ऐकून विषयाकडे धावणं म्हणजे आत्मानंद सोडून विषय मृगजळामागे धावणं होय. कारण बुद्धी ही बुद्धी नसून ती आता तोय बुद्धी आहे. तैसे आपण पे नाही दिठे, जया ते स्वसुखाचे सदा खर्राटे, तयासीची विषय हे गोमटे आवडती. त्याप्रमाणे स्वानंदाचा ज्याला सातत्यानं अभाव असतो, ज्याला आपण पे म्हणजे आत्मसुख मिळत नाही, अर्थात दृष्टी नाही, त्याला हे विषय सुंदर कल्याणकारी वाटतात आणि वाटल्यामुळे आवडतातही. आत्मदृष्टी नाही किंवा आत्मसुख पाहण्याची दृष्टी नाही असा भाव आहे. एरवी विषयी सुख आहे,
हे बोलण्याची सारिखे नो हे, तरी विद्युत स्फुरणे कान पाहे जगा माझी. एरवी विषयात आनंद आहे हे बोलणं देखील योग्य नाही, कारण विजेचा प्रकाश पडतो परंतु त्यानं जगात उजाडत नाही. किंबहुना विजेचं चमकणं क्षणिक असतं, त्याप्रमाणे या जगात विषय सुख आहे. सांगे वात वर्ष आत पधरे, ऐसी अभ्रच्छायाची जरी सरे, तरी त्रिमाळिके धवळारे करावी का. मला सांग, वारा ऊन पाऊस यांच्यापासून जर ढगाची सावली रक्षण करीत असेल तर 3 मजल्यांची चुन्याची घरं का बांधावीत, किंबहुना बांधली असती का. म्हणून विषय सुख जे बोलिजे, ते नेनता काग वाया जलपिजे, जैसे मुहूर का म्हणिजे विषय कंदा ते. म्हणून विषय भोगात सुख आहे असं म्हणणं ही व्यर्थ केलेली बडबड आहे. विषकंदाला मधुर म्हणावं तसं आहे. बचनाग नावाची विषारी वनस्पती आहे, ती गोड असते परंतु प्राण घेते. त्याप्रमाणे विषय सुख आहे, केवळ गोड हे नाव आहे. ना तरी भौमा नाम मंगळ, रोहिणी ते म्हणती जळ, तैसा सुख प्रवाद बरळ वैषयिक हा. शनीपासून जन्म म्हणून भौम, तो मंगळ या नावाने प्रसिद्ध आहे. कुंडलीत तो दुष्टच मानला जातो परंतु नाव मंगळ आहे. मृगजळाला जल हे नाव आहे, त्याप्रमाणे विषयातील सुख हे नाव आहे, किंबहुना बरळ आहे. हे असो आघवी बोली, सांगपा सर्प फणीची सावली, ते शीतल होईल केतुली मुशकासी. जैसा आमेश कवळ पांडवा, मीन न सेवी तवची बरवा, तैसा विषय संग आघवा निभ्रांत जाणे. हे सर्व असू दे, सर्पाच्या फण्याची सावली उंदराला कुठवर शीतल असू शकते, अथवा गळाला लावलेल्या मांसाला जोपर्यंत मासा तोंड लावत नाही तोपर्यंत तो स्वतंत्र आहे, चांगला आहे. त्याप्रमाणे विषयाची संगती आहे हे तू निसंशय समजून घे, किंबहुना निश्चित समज. हे विरक्तांची ये दृष्टी, जे न्याहाळी जे किरीटी, ते पांडुरोगाची ये पुष्टी सारिखा दिसे. म्हणून विषय भोगी जे सुख, ते साध्यंतची जाण दुःख, परी काय करीती मूर्ख न सेविता नसरे. हे विषय सुख विरक्त पुरुषाच्या दृष्टिकोनातून जर पाहिलं तर पंडुरोगाप्रमाणे दिसतं. पंडुरोग हा बाहेरून दिसायला चांगला दिसतो, शरीर धष्टपुष्ट वाटतं, परंतु आतून पू आदीनं भरलेलं असतं. म्हणून विषय भोगात जे सुख आहे ते आरंभापासून शेवटपर्यंत दुःखच दुःख आहे. परंतु काय करावं, बिचारे मूर्ख विषय सेवन केल्याशिवाय राहतच नाहीत. ते अंतरणेन ती बापुडे, म्हणून अगत्य सेवने घडे, सांगे पूय पंकीचे किडे काय चिळसी घेती. बिचाऱ्यांना विषयाचं आतलं स्वरूप माहीत नाही, म्हणून त्यांच्याकडून विषयाचं अगत्य सेवन होतं. सांग, पुवाच्या चिखलातील किड्यांना किळस येते का. तया दुःखी या दुःखची जिव्हार, ते विषय कर्दमीचे दुर्धर, ते भोगजळीचे जळचर सांडिती केवी. त्या दुःखी लोकांना दुःखच जीवन असतं. ते विषयरूपी चिखलातील बेडूक आहेत, ते भोगरूपी पाण्यातील जलचर आहेत. ते पाण्याला म्हणजेच भोगाला कसे सोडतील. आणि दुःख येऊनी जिया आहाती, तिया निरर्थका तरी नव्हती, जरी विषयांवरी विरक्ती धरिती जीव. आणि दुःख भोगण्यासाठी ज्या योनी आहेत त्या निरर्थक तर नक्कीच नाहीत. जर जीवांनी विषयावर विरक्ती धरली तर या योनी निरर्थक होतील ना. ना तरी गर्भवासादी संकट, का जन्म मरणीचे कष्ट, हे विसावे वीन वाट वाहावी कवने. जरी विषयी विषयो सांडिजेल, तरी महादोषी केवसी जेल, आणि संसार हा शब्द नव्हेल लटिका जगी. म्हणून विद्या जात नाथिले, ते तिहींचे साच दाविले, जिही सुख बुद्धी घेतले विषय दुःख. अथवा
गर्भवासादी संकट किंवा जन्म मरणाचे कष्ट ही जी वाहती वाट आहे ती विश्रांतीशिवाय कोण चालवणार? जर विषयी माणसांनी विषय सोडला तर महादोषांनी कुठे राहावं? आणि या जगात दुःखवाचक जो संसार शब्द आहे तो खोटा ठरणार नाही का? म्हणून अविद्याजात जे असत्य आहे ते या विषयसक्तांनी खरे करून दाखविले. याने सुख मिळेल या बुद्धीनं विषय सुख स्वीकारलं. तात्पर्य: अविद्याजात म्हणजे भ्रांतीचे संपूर्ण प्रकार. जे नाही त्याला आहे मानणं या ओव्या व्यंगात्मक आहेत. या कारणे गा सुभटा हा विचारिता विषय ओखटा तू जणे कही या वाटा विसरो निजासी. अर्जुना, विचार करीत असता हा विषय वाईटच आहे, यामुळे तू विषयाच्या वाटेला चुकून देखील जाऊ नकोस, किंबहुना विसरून जाशील बरं. पै याते विरक्त पुरुष त्यज्जीती का जैसे विष निराशातया दुःख दाविले नावडे. विरक्त पुरुष विषयाप्रमाणे विषयाचा त्याग करतात. आशारहित पुरुषांना विषयापासून होणारं सुखरूपी दुःख आवडत नाही. ज्ञानियांच्या हनठाई याची मात ही कीर नाही देही देह भावजी ही स्ववश केले. ज्ञानी पुरुषाच्या ठिकाणी निश्चितच विषयाची गोष्ट देखील नसते, कारण त्यांनी देहात राहून देहभाव म्हणजे देहातील विकार वश केलेले असतात. जया ते बाह्याची भाष नेनिजेची निशेष अंतरी सुख एक आथी परी ते वेगळेपणे भोगिजे जैसे पक्षीये फळ चुंबिजे तैसे नव्हे तेथ विसरीजे भोगिते पणही. बाहेरच्या विषयाची भाषाच मुळात ते जाणत नसतात, कारण त्यांच्या अंतःकरणात एक आत्मसुख असतं. हे ब्रह्मसुख वेगळेपणानं भोगता येत नाही. पक्षी आणि फळ हे दोन्ही वेगळे आहेत. पक्षी भोगता आहे आणि फळ भोग्य आहे. ब्रह्मसुखात न भोगता असतो न भोग्य असतं. ब्रह्म होऊन ब्रह्मानंदाचा आस्वाद घ्यायचा असतो. भोगी अवस्था एकी उठी ते अहंकाराचा अचळ लोटी मग सुखेसी घे अंठी गाडेपणे तिये अलिंगन मेळी होय आपे आप कवळी तेथ जळ जैसे जळी वेगळे न दिसे. अंतरात्म्याच्या उपभोगात एक अवस्था अशी येते तिथं अहंकाराचं वस्त्र दूर जातं. ऐक्याचं दृढ आलिंगन होतं. आलिंगन म्हणजे ऐक्याचं आलिंगन. सुखेसी घे म्हणजे अहंकार दूर झाल्यावर आपोआप सहज आनंदाने ऐक्य होतं. त्या आलिंगनात आपलीच आपल्या स्वरूपात जी मिठी पडते. पाण्यात पाणी मिसळल्याप्रमाणे वेगळे दिसत नाही. का काशी वायो हरपे तेथ दोन्ही हे भाष लोपे तैसे सुखची उरे स्वरूपे सुरती तिये. किंवा आकाशात वायू हरपतो त्यावेळेस हे दोन आहेत असं म्हणता येत नाही. जीव आत्मस्वरूपात एक झाल्यावर ते दोन उरत नाहीत. दोघांच्या मिलनात स्वरूपता सुख शिल्लक राहतं. तात्पर्य: आकाश आणि वायू हे एकरूप झाले त्याप्रमाणे जीव आत्मा ऐक्य झाले. त्यांच्या ऐक्यातून स्वस्वरूपता अवशेष असते. मिलन म्हणजे सांसारिक पद्धतीचं नाही. त्रिपुटीरहित मिलन जीवात्मा व परमात्मा या दोन शब्दातील उपाधी बाजूला केली तर आत्मा हा अवशेष आहे. उपाधी म्हणजे जीव, परम दोन उपाधी आहेत. उपाधिरहित आत्मा यांचं स्वभावता ऐक्य आहे. हे ऐक्य ज्याच्या अनुभवाला आलं तो सुख स्वरूपात अवशेष असतो. ऐसी द्वैताची भाष जाये मगच म्हणो जरी एकची होय तरी तेथ साक्षी कवना हे जाणते जे. अशा प्रकारे द्वैताची भाषा संपली आणि ऐक्य झालं. या ऐक्याला साक्षी कोण आहे? ज्यांनी ऐक्य जाणलं किंबहुना ऐक्याला जाणलं. म्हणून असो हे आघवे येथ न बोलणे काय बोलावे ते खुनाची पावेल स्वभावे आत्माराम. म्हणून आता हे सर्व राहू दे. जे न बोलण्यासारखे आहे त्या संबंधी काय बोलावं? आत रमणारे आत्माराम आहेत, त्यांना ही खून सहज समजेल. जे ऐसे सुखे मातले आपण पाची आपण राहिले ते मी जाणे निखिळ ओतले सामरस्याचे.
जे आतल्या सुखाने माजले आहेत, आपल्या स्वरूपात ज्यांचं राहणं असतं ते निखिळ ब्रह्मानंदाचं ओतलेले पुतळे आहेत असं जाण. ते आनंदाचे अनुकार, सुखाचे अंकुर, की महाबोधे विहार केले जैसे. ते आनंदाचे आकार अर्थात साकार आनंद आहेत, सुखाचे अंकुर आहेत, महाबोधानं स्वतः राहण्यासाठी मंदिर केलं आहे. विहार या शब्दाचा अर्थ क्रीडास्थळ आणि मंदिर हे दोन्ही आहे. ते विवेकाचे गाव, की परब्रह्मीचे स्वभाव, ना तरी अलंकारले अवयव ब्रह्मविद्येचे. ते ज्ञानी विवेकाचं गाव आहेत, अर्थात मूळ विवेक तिथे जन्माला आला आहे, किंबहुना त्या गावीचा विवेक आहे. असंगादी जो परब्रह्माचा स्वभाव आहे ते हे स्वभाव आहेत, अथवा जणू काही ब्रह्मविद्येचे सजविलेले अवयवच आहेत. हे सत्वाचे सात्विक, की चैतन्याचे अंगिक, हे बहु असो एक एक वाणीसी काही. ते शब्द सत्वगुणातील सात्विकपणा आहेत अथवा चैतन्याचे अवयव आहेत. यावर श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज माऊलीला म्हणतात, तू एक एक गुणाचं वर्णन कुठपर्यंत करणार आहेस ते आता राहू दे. तू संतस्तवनी रतसी, तरी कथेची सेन करीसी, की निराळी बोल देखसी सनागर. तू संतस्तवनात तन्मय होतोस तेव्हा कथेची आठवण ठेवत नाहीस, स्वतंत्र अशी अतिदेख निर्गुणाची भाषा पाहत बोलतोस. सनागर म्हणजे अतिसुंदर, निराळी म्हणजे वेगळी. दुसरा अर्थ निर्गुण निराकार तत्वाची एका वेगळ्या जगाचे बोल तू पाहतोस. चिंतन. माऊलींनी स्वतःच्या शब्दाला एक वेगळी सृष्टी मानली आहे. 18व्या अध्यायात ते म्हणतात, मज लागी ग्रंथाची स्वामी, दुजी सृष्टी जे हे केली तुम्ही. गीतार्थाच्या व्यतिरिक्त हे माऊलींचं सृजन आहे. देखणं असून प्रेमाने उथंबलेलं आहे, यातच रमायचं आहे. गीतेचा अर्थ सर्वत्र उपलब्ध आहे. परी तो रसातिशयो मुकुळी, मग ग्रंथार्थ दीप उजळी, करी साधू हृदय राऊळी मंगळ उखा. परंतु तो रसातिशय थोडा आटोपता घे. गीतार्थ दिव्याचा प्रकाश वाढव. संतांच्या हृदयरूपी मंदिरात कल्याणकारक पहाट कर. ऐसा गुरुचा वाईला, निवृत्ती दासासी पातला, मग तो म्हणे कृष्ण बोलिला तेची ऐका. अशा प्रकारची आज्ञा श्री गुरूंकडून मला मिळाली. यानंतर माऊली म्हणतात, भगवान श्रीकृष्ण काय म्हणाले ते आता ऐका. अर्जुनानंत सुखाच्या डोही, एक सरातळची घेतला जीही, मग स्थिरावून तेही तेची जाहले. अर्जुना, ज्या सुखाचा अंत नाही अशा सुखरूपी डोहात ज्यांनी उडी मारून एकसारखा तळ गाठला आहे, तिथंच ते स्थिर होऊन तद्रूप झाले आहेत. अथवा आत्मप्रकाशे चोखे, जो आपण पेची विश्व देखे, तो देहींची परब्रह्म सुखे मानू येईल. अथवा शुद्ध आत्मप्रकाशात जो स्वतःमध्येच विश्वाला पाहतो, तो देहात जरी असला किंबहुना देहदारी जरी असला तरी त्याला परब्रह्म म्हणून खुशाल मानता येईल. जे साचो कारे परम, ना ते अक्षर निस्सीम, जिये गावीचे निष्काम अधिकारिये. जे महर्षी वाढले, विरक्ता भागा फिटले, जे निसंशया पिकले निरंतर. जे खऱ्या अर्थानं श्रेष्ठ किंवा जे क्षयरहित असून अमर्यादित आहेत, निष्काम पुरुष ज्या ठिकाणी जाण्याचे अधिकारी आहेत, जे केवळ महर्षीकरिताच वेगळे वाढून ठेवलेले आहे, जे वैराग्यवान आहेत त्यांच्या हिश्श्याला आलेलं आहे, जे संशयरहित असणाऱ्या श्रद्धावानासाठी नित्य पिकलेलं आहे. जेही विषयापासून हिरतले, चित्त आपुले आपण जिंतिले, ते निश्चित जेथ सुतले चेतीची ना. ज्यांनी आपणच आपल्या चित्ताला विषयापासून हिरावून घेतला आहे, अर्थात चित्तावर विजय मिळवले आहेत, ते निश्चितच स्वस्वरूपात लीन झाले आहेत, पुन्हा ते जागे होत नाहीत. ते परब्रह्म निर्वाण, जे आत्मविंदाचे कारण, तेची ते पुरुष जाण पंडू कुमारा. अर्जुना,
ते परब्रह्म निर्वाण म्हणजे मोक्ष स्वरूपच आहेत. आत्मज्ञानी असणाऱ्यांचं ते साध्य आहे, तेच पुरुष आहेत असं जाण. तात्पर्य उपरोक्त 4 ओव्या या परब्रह्म स्वरूप जो मोक्ष आहे त्यांचं वर्णन करणारे आहेत. सिद्ध पुरुष हा मोक्ष स्वरूप परब्रह्म स्वरूपानं पाहावा, तोच परब्रह्म असं जाणावं. ते ऐसे कैसे निजाहले जे देहींची ब्रह्मत्वा आले, हे पुससी तरी भले संक्षेपे सांगो. जे देहातच ब्रह्मभावाला प्राप्त झाले ते कोणत्याही साधनानं झाले हे विचारत असतील तर आम्ही संक्षेपानं परंतु चांगल्या रीतीने सांगतो. तरी वैराग्याचे आधारे जीही विषय दौडून बाहिरे, शरीरी एकंदरे केले मन, सहजे तीही संधी भेटी, जेथ भूपल्लवा पडे गाठी, तेथ पाठी मोरी दिठी पारोखोनिया. तरी ज्यांनी वैराग्याचा आधार घेऊन विषयांना बाहेर हाकललं आहे, शरीरात मनाला एकाग्र केलं, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना या 3 नाडीच्या संधीत जिथं भुवयांच्या टोकाचा मिलाप होतो तिथं दृष्टी स्थिर करतात. स्थिर करताना बाहेर जाणारी दृष्टी मागे फिरवतात, अर्थात बाहेर जाणाऱ्या दृष्टीला भूमध्य भागात स्थिर करतात. सांडूनी दक्षिण वाम प्राणापान सम, चित्तेसी व्योम गामी करीती. उजव्या आणि डाव्या नाकपुडीतून येत जात असलेल्या वायूची गती बंद करून प्राण म्हणजे नाकातून घेत असलेला वायू, अपान म्हणजे खाली सरकणारा वायू यांचं सुषुम्ना नाडीत ऐक्य करून मनाला आकाशगामी करतात, अर्थात मूर्धनाकाशाकडे वळवतात. तेथ जैसी रथ्योदके सकळे, घेऊनी गंगा समुद्री मिळे, मग एक एक वेगळे निवडू नये. तैसी वासनांतराची विवंचना, मग अपैसी पारुखे अर्जुना, जे वेळी गगनी लयो मना पवने कीजे. रथ्योदक म्हणजे रस्त्यावरून वाहणारं पाणी. सर्व आपल्यात घेऊन गंगा जेव्हा सागरात मिळते तेव्हा ते पाणी गंगेचंच आहे, हे ओढ्याचं किंबहुना रस्त्याचं आहे असं एक एक निवडता येत नाही. त्याप्रमाणे अर्जुना, प्राणापानाच्या सहाय्याने मनाचा मूर्धना आकाशात लय केला जातो. अनेक प्रकारच्या विषय वासनांचं विश्लेषण आपोआप थांबतं. अर्जुना, प्राणापानाच्या साह्यानं मनाचा मूर्धना आकाशात लय केला जातो तेव्हा अनेक प्रकारच्या विषय वासनांचं विश्लेषण आपोआप थांबतं. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूपपट फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. जेथ हे संसार चित्र उमटे, तो मनोरूपपट फाटे, जैसे सरोवर आटे मग प्रतिमा नाही. जिथे हे संसार चित्र उमटतं तो मनोरूपपट फाटला जातो. सरोवर आटल्यावर प्रतिबिंब नष्ट होतं. निरीक्षण, पडद्यावर चित्र उमटतं तो आधुनिक चित्रपट होय. उमटणं आणि प्रतिबिंब हे महत्वाचे शब्द आहेत. मनाचा लय करणं हा योगशास्त्रात महत्वाचा भाग आहे. संसार हा मनावर आहे, चित्तवृत्ती निरोध हा योगाचा आत्मा आहे. त्याची साधना म्हणजे योगाभ्यास होय. तैसे मन येथ मुदल जाय, मग अहम भावादिक के आहे, म्हणून शरीरेची ब्रह्म होय अनुभवी तो. इथं मूळ मनाचं मनपण नाहीस होतं, मग अहमभावादी विकार कुठे राहणार, म्हणून तो तत्वानुभवी शरीर असतानाच ब्रह्म होतो. टीप, अहमभावादी म्हणजे मी देह आहे, या देहाच्या अनुषंगानं भ्रम, प्रमाद, राग, द्वेषादी आदी. आम्ही मागा हन सांगितले, जे देहींची ब्रह्मत्व पावले, ते येणे मार्गे आले म्हणून या. जे देह असतानाच ब्रह्म झाले हे आम्ही मागे सांगितले आहे, ते या मार्गाने आले म्हणून झाले. माग म्हणजे इथंच किंबहुना आत्ताच. आणि यमनियमांचे डोंगर, अभ्यासाचे सागर, क्रमोनी हे पार पातले ते. तीही आपण पे करुनी निर्लेप, प्रपंचाचे घेतले माप, साच शांतीचे चिरूप होऊन ठेले. आणि
यम आणि नियम यांचे डोंगर पार करून अभ्यासाचे सागर ओलांडून क्रमाक्रमाने ते मोक्षापर्यंत आले, किंबहुना मोक्ष तीराला प्राप्त झाले. त्यांनी स्वतःला निष्काम कर्मानं शुद्ध करून प्रपंचाचं माप घेतलं, म्हणजे त्यांचं दुःखादी स्वरूप ओळखलं, मग शांती स्वरूप झाले. ऐसा योगयुक्तीचा उद्देश जेथ बोलिला ऋषिकेश, तेथ अर्जुन सुदंश म्हणून चमत्कारिला. ते देखील या कृष्णे जाणितले, मग हासोनी पार्था ते म्हणितले, काही पाच चित्त उवाईले ये बोली तुझे. देहात असताना ब्रह्म होण्यासाठी अष्टांग योगाची आवश्यकता असते, हा अभिप्राय जेव्हा भगवंत बोलले तेव्हा सर्वज्ञ अर्जुन आश्चर्यचकित झाला. ते भगवान श्रीकृष्णांनी पाहिलं, मग स्मित हास्य करीत अर्जुनाला म्हणाले, आमच्या बोलण्यानं तुझं चित्त इतकं प्रसन्न झालं. तेव्हा अर्जुन म्हणे, देवो परचित्त लक्षणाचा रावो, भला जाणितला जी भावो मानस माझा. म्या जे काही विवरोनी पुसावे, ते आधींची जाणितले देवे, तरी बोलिले तेची सांगावे विवळ करुनी. तेव्हा अर्जुन म्हणाला, देवा दुसऱ्याच्या मनातील ओळखणाऱ्या मनकवड्यांचे राजे आहात. माझ्या मनातील भाव अगदी चांगला ओळखला. मला जे काही विचार करून विचारायचं असतं ते अगोदरच आपण जाणलेलं असतं, तेव्हा आपण जे बोलतात ते स्पष्ट करून सांगा. एरवी तरी अवधारा, जो दाविला तुम्ही अनुसारा, तो पवन्या हुनी पाय उतारा, सोहपा जैसा तैसा संख्या हुनी प्रांजळा, आम्हा सारिखिया अबळा, हेथाती काही परी काळा, तो साहोये वर. म्हणून एक वेळ देवा, तोची पडताळा घेयावा, विस्तारेल तरी सांगावा साध्यंतची. एरवी तरी असा विचार करा, जो मार्ग तुम्ही अनुसरण्यास सांगितला तो पोहून जाण्यापेक्षा पाय उतारानं जाणं जसं सोपं आहे, तसं सांख्यापेक्षा हा सोपा वाटतो. आमच्यासारख्या दुबळ्यांना समजण्यास थोडा वेळ लागेल, परंतु तो सहन करता येण्यासारखा आहे. म्हणून देवा एक वेळ याच अनुभवाचा अनुवाद करावा. जरी विस्तार झाला तरी चालेल, परंतु आरंभापासून शेवटपर्यंत सांगा. तव श्रीकृष्ण म्हणती, हो का तुझ हा मार्ग गमला आणि का, तरी काय जाहले ऐके जो का सुखे बोलो. तेव्हा भगवंत म्हणाले, बरं तुला हा मार्ग जर चांगला वाटत असेल तर आम्हाला सांगायला हरकत नाही, ऐक, आनंदाने सांगतो. अर्जुना तू परिससी परिसोनी अनुष्ठिसी, तरी आम्हासीची वाणी कायसी सांगावयाची. अर्जुना तू ऐकतोस आणि ऐकून अनुष्ठान करतोस, साधना करून साध्य करतोस, मग सांगण्याची कृपणता आम्ही का करावी, किंबहुना सांगण्यात उणीव का ठेवायची. आधीच चित्त मायेचे वरी मीश जाहले पडियंतयाचे, आता ते अद्भुतपण स्नेहाचे कवन जाणे. माऊली म्हणतात, अगोदरच श्रीकृष्ण आईच्या चित्ताचे म्हणजे मायायुक्त चित्ताचे आहेत, त्यात आवडतेपणाचं निमित्त झालं. आता त्या प्रेमातील अद्भुतपणाची कल्पना कोणाला करता येईल. ते म्हणो कारुण्य रसाची वृष्टी, की नवया स्नेहाची सृष्टी, हे असोने निजे दृष्टी हरीची वानो. जे अमृताची ओतली, की प्रेमची पिऊनी मातली, म्हणून अर्जुन मोहे गुंतली निघोनेने. त्या अद्भुत प्रेमाने ओथंबलेली श्रीहरीची दृष्टी, तिला कारुण्य रसाची वृष्टी म्हणू की नवीन स्नेहाची सृष्टी म्हणू हे असू दे, नेमकं श्रीहरीच्या दृष्टीचं वर्णन कसं करावं हे कळत नाही. ती अमृताची ओतलेली होती की प्रेम पिऊन मस्त झालेली होती. धुंद झाल्यामुळे अर्जुनाच्या मोहात अडकलेल्या दृष्टीला बाहेर निघायचं कळत नव्हतं. हे बहु जे जे जल्पी जेल, तेथे कथेसी फाक होईल, परी ते स्नेहरूपान एल बोलवरी. म्हणून विसुरा कायेने, तो ईश्वर कवळावा कवने, जो आपुले माननेने आपणची.
श्रीहरीच्या दृष्टीविषयी जे जे बोललं जाईल त्यामुळे कथेत विसंगती निर्माण होईल, परंतु ते प्रेम शब्दातून आकाराला येणार नाही. याकरिता या शब्दविस्ताराचा काय उपयोग होणार? ईश्वर स्वतःचं मोजमाप स्वतः जाणत नाही, तर मग त्याचं आकलन कोणी करावं? तरी मागील ध्वनियात मज गमला सावियाची मोहित, जे बळात्कारे असे म्हणत परिस बापा. भगवंत अर्जुनाच्या मोहात आहेत हे मला देवाच्या मागील बोलण्यातून कळालं, कारण ते बळजबरी अर्जुनाला ऐक ऐक म्हणत होते. अर्जुना जेने जेने भेदे तुझे का चित्त बोधे, तैसे तैसे विनोदे निरूपिजेल. अर्जुना, ज्या ज्या प्रकारे तुला व्यवस्थित समजेल, चित्ताला पटेल, त्या त्या पद्धतीने कौतुकानं मी तुला सांगेन. तो काही सवा नाव योग, तयाचा कवन उपेग, अथवा अधिकार प्रसंग कवना येथ. ऐसे जे जे काही उक्त असे ये ठाई, ते अघवेंची पाही सांगेन आता. तू चित्त देऊन अवधारी, ऐसे म्हणून श्रीहरी, बोली जेल ते पुढारी कथा आहे. तो योग कोणता व कशा प्रकारचा आहे, कोणाला व कशा प्रकारचा आहे, त्याचा उपयोग काय, किंवा तो योग करण्याचा अधिकार कोणाला आहे, असे जे काही सांगण्यासारखे आहे ते आता सर्व सांगतो. तू चित्त देऊन ऐक. भगवंत जे म्हणाले ती कथा पुढे माऊली म्हणतात आता सांगण्यात येईल. श्रीकृष्ण अर्जुनासी संग, न सांडोनी सांगेल योग, तो व्यक्त करू प्रसंग म्हणे निवृत्तीदास. अर्जुनाशी असलेल्या मैत्रीत बिघाड न होता श्रीकृष्ण अर्जुनाला अष्टांग योग सांगतील. निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणतात तो प्रसंग मी स्पष्ट करून सांगेन.